आजवर मी अनेक प्रवास केलेत. महाराष्ट्रात, भारतात आणि थोडंफार भारताबाहेरही फिरलो आहे. कामानिमित्त किंवा मित्रमंडळी व कुटुंबासोबत माझा जास्त प्रवास झालेला आहे. मला ड्रायव्हिंगची आवड असल्यानं भारतातील बरेचसे प्रवास मी स्वतःच्या गाडीनेच केलेले आहेत. स्वतः गाडी चालवून केलेले रोड ट्रिप्स जवळजवळ 6 लाख किलोमीटरपेक्षा जास्त झालेले आहेत. गेल्या वर्षी म्हणजे 2025ला मी रिटायर झालो, वयाच्या 55व्या वर्षी. आणि त्यानंतर बायकोबरोबर असंच 16 दिवसांच्या रोड ट्रिपसाठी गेलो होतो तामिळनाडूमध्ये. आणि तो प्रवास मला इतका आवडला, त्या प्रवासात मला असा शोध लागला की मला प्रवास करणं, नवीन नवीन ठिकाणं, नवीन नवीन माणसांना भेटणं, त्यांचं जीवन प्रवास समजून घेणं हे मला खूप आवडतं आहे. आणि प्रवासामुळे माझ्यातील अस्वस्थता, माझ्यातील काळजी करण्याचं प्रमाण हे कमी होतं आहे. मी आनंदी राहतो आहे. आणि त्यातच माझा हा यूट्यूबचा प्रवास सुरू झाला. त्यामुळे आता फिरण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे माझी ती वाढलेली आहे. प्रत्येक वेळेला माझ्यासोबत यायला बायकोला जमतं असं नाही. आणि मग स्वतःच्या गाडीने एकट्यानं भटकणं सुरू झालं. आणि बघता बघता ह्या सोलो प्रवासाचा चस्काच जणू मला लागला. आता कोणी म्हणेल किती कंटाळवाण असतं हे एकट्यानं फिरणं. पूर्वी मलाही तसंच वाटायचं. मी नेहमी कुणी ना कोणीतरी सोबत येतं का म्हणून मित्रमंडळींना फोन करत राहायचो. स्वतःच्या गाडीनं एकट्यानं भटकणं मला का एवढं आवडतं तर मंडळी नमस्कार, माझं नाव महेश आणि जर्नी बियॉन्ड 56च्या ह्या आजच्या नवीन भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज मी त्यावरच बोलणार आहे की हा सोलो प्रवास माझ्यासाठी इतका महत्त्वाचा का ठरला आणि मला काय अनुभव मिळतोय. हे एकट्यानं केलेले प्रवास आपल्याला खऱ्या अर्थानं स्वतःच्या जवळ आणतात असं माझा अनुभव आहे. ते नकळत आपल्याला आपल्याच आयुष्याबद्दल एक इन्साईट देऊन जातात. आपण माणूस म्हणून नेमके कसे आहोत हे ओळखायला मदत करतात. कारण आजवरच्या बिझी आयुष्यामध्ये रोज स्वतःला आरशात बघून किंवा इतरांच्या आपल्याबद्दलच्या मतांवरून आपण मनामध्ये स्वतःबद्दलची एक प्रतिमा तयार केलेली असते. पण ते आपलं खरं रूप नसतं, ते वरवरचं रूप असतं. प्रत्यक्षात आतून आपण वेगळेच असतो असं मला जाणवलं. आता तुम्ही म्हणाल स्वतःला जाणणं हे वेगवेगळ्या मार्गांनी होऊ शकतं. माइंडफुल जगून किंवा ध्यानातूनही हे साध्य होऊ शकतं. पण खरं सांगू का, मला हे सोलो प्रवास आहेत ना अगदी ध्यानापेक्षा काही वेगळे वाटले नाहीत. आता हे पहिल्याच सोलो प्रवासात एखाद्याला शक्य होणार नाही. कदाचित पहिला सोलो प्रवास अतिशय कंटाळवाणा होऊन जाईल. पण हे खूप नॉर्मल आहे, नॅचरल आहे. कारण आपण इतकी वर्ष सतत स्वतःला बिझी ठेवलेलं आहे. आपण सतत स्वतःला कशा ना कशात तरी गुंतवून ठेवत आलेलो आहे. आपल्यापैकी बहुतेकांना एकटेपणाची, खूप शांततेची किंवा कोणतीही कृती न करता शांत राहण्याची भीतीच जणू वाटते. आपल्यापैकी बहुतेकांना सतत काहीतरी करत राहून स्वतःला गुंतवून ठेवण्याचं एक प्रकारचं ॲडिक्शनच असतं. आपल्या मनामध्ये अनेक गोंधळ सुरू असतात. आपण एकांतातील विचारांपासून पळ काढतो. पण माझा अनुभव असा आहे की हळूहळू आपल्याला ही शांतता आवडायला लागते. स्वतःची कंपनी आवडायला लागते. स्वतःला रमवण्यासाठी कुठल्याही वस्तू किंवा व्यक्तीची गरज नाही आहे. हा नव्याने मिळालेला अनुभव किंवा विचारसुद्धा बळ देणारा वाटतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, मग ह्या प्रवासामध्ये मी स्वतःबद्दल असं काय बरं नव्यानं जाणलं. तर हा माझा जो छोटासा प्रवास आहे तो शेअर करण्याचा मी प्रयत्न करतो. माणूस म्हणून, एक पुरुष म्हणून मी कसा घडत गेलो. लहानपणापासून
कोणते ना कोणते न्यूनगंड आणि भीती माझ्यासोबत, माझ्या शरीरासोबत वाढत होत्या. बाहेरून दिसणारा मी आणि आतला मी यामध्ये मोठं अंतर होतं. जसं सर्वसामान्य घरांमध्ये पालकांकडनं आधी जन्माला आलेल्या मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आणि नंतर जन्माला आलेली जी मुलं आहेत त्यांचं थोडं जास्त कौतुक होतं. तसं माझ्या बाबतीत थोडंफार झालं आणि ते खूप नॉर्मल आहे. पण लहानपणी कधी झालेलं हे दुर्लक्ष किंवा जी काही कौतुकाची उपासमार होती, त्यामुळे मी अगदी हट्टी, किरकिऱ्या, सतत रडणारा, हट्ट करून काही ना काही मागणारा असा झालो होतो. सतत काहीतरी कारनामे करून मी कसा लक्ष वेधून घेणारा झालो मला कळलंच नाही. आणखी थोडं वय वाढल्यानंतर मला आता आठवल्यावर लक्षात येतंय की सतत इतरांची तुलना करणारा असा मी झालो होतो. आणि स्वतःची दखल घेतली जावी म्हणून केलेली धडपडही मला आता स्पष्ट दिसते. प्रत्येक गोष्टीत मी अव्वल असावं, माझी दखल घेतली जावी, माझं कौतुक व्हावं असं मला वाटत राहायचं. आज मागे वळून बघताना जाणवतं आणि खजील व्हायला होतं ही अतिशय सामान्य असून सुद्धा माझ्यातील असामान्यत्व सिद्ध करण्याची एक प्रकारची केविलवाणी धडपडच होती मी. आणि हे मी आयुष्यभर करत राहिलो होतो. जसं नाही का एखादा बेडू स्वतःला फुगवून आपण बैल असल्यासारखं दाखवतो. मला प्रश्न पडतो, माणसाला त्याचं हे सामान्यपण स्वीकारणं एवढं कठीण का असतं? आपण जसे आहोत तसं जगणं खरंच खूप कठीण आहे का? मला वाटतं जेव्हा हा स्वीकार नसतो तेव्हा माणसं जास्त चुका करत राहतात. माझ्या बाबतीत अगदी तसंच झालं. नकळत्या आणि कळत्या दोन्ही वयांमध्ये खूप चुका केल्या आणि त्याहूनही मोठी चूक म्हणजे त्या चुका कधी आयुष्यात मान्य केल्या नाहीत. आयुष्यभर त्यांचं समर्थन करत राहिलो, वास्तवाकडे डोळेझाक करत राहिलो. स्वतःच्या मर्यादा ना ओळखल्या ना स्वीकारल्या. नाती जपली नाहीत, माणसं जपली नाहीत. भौतिकदृष्ट्या कदाचित यशस्वी झालो असे नाही, पण आतून शांत, समाधानी आणि आनंदी असं कधीच नव्हतो. आणि मग ह्या सोलो प्रवासांमध्ये हा सगळा जीवनपट डोळ्यासमोरून असा झरकन जायला लागतो. त्या रिकामेपणाची जाणीव व्हायला लागते. आपल्या जमेच्या बाजूही लक्षात येतात, पण आपले स्वभावदोषही दिसायला लागतात, ओळखता येतात. आपलं आत्मकेंद्रीपण आणि सगळं अगदी स्पष्ट चित्र दिसून जातं. मला असं वाटतं की हे सोलो प्रवास आपल्याला जीवनाकडे आहे तसं बघायला शिकवतात. कारण वेळ असतो ना, सलग विचार करायला, चिंतन करायला आपल्याला वेळ मिळतो. स्वतःच्या भूतकाळ, वर्तमान, भविष्याकडे कठोरपणे पाहण्याची व समजून घेण्याची मला असं वाटतं की हे सोलो प्रवास आपल्याला संधी देतात. आणखी एक मला असं जाणवलं, म्हणजे आत्मज्ञान, आत्मभान वगैरे मी शब्द टाळीन, पण ना ते आपल्याला एक प्रकारचं नकळत नम्र बनवतात आणि एक वेगळंच विजन आपल्याला मिळतं असं मला वाटतं. ते तुमच्या स्वीकाराची भावनाही निर्माण करतं. फक्त स्वीकार नाही, तर त्या स्वीकारावर कृती करण्याची तयारीही आपल्याला देतं. आज जर तुम्ही मला विचारलं की तू आता बदललायस का रे, तर उत्तर कदाचित पूर्ण मी बदललेलो नसेन. पण आज मी स्वतःबद्दलच्या भ्रमामध्ये जगत नाही आहे. आज माझ्याकडे वास्तवाचं भान आहे. स्वतःचा आहे तसा स्वीकार करण्याची मनाची तयारी आहे. स्वतःमध्ये बदल घडवण्याची तयारी आहे. मी स्वतःला नेमकं ओळखण्याच्या प्रवासाला लागलो आहे असं म्हणेन मी. आज माझा हा गैरसमज दूर झाला आहे की माझं जे काही एकंदरीत आयुष्य, जग, जे मी केलं, त्या यशा अपयशात, कर्तृत्वात मी एकटा काहीही करू शकलो नसतो. जे काही होतं, जे काही आहे
ते इतरांमुळे शक्य झालं आहे. मग ते माझे आईवडील असतील, पत्नी, मुलं, नातेवाईक, मित्रमंडळी, या सगळ्यांनी मिळून तयार झालेला माझा छोटासा समाज आहे आणि त्यांच्यामुळे माझ्या अस्तित्वाला अर्थ आहे. ही जाणीव मला वाटतं आपल्याला खूप शहाणं करते. शेवटी इतकंच म्हणेन, मला सोलो प्रवासात काही गोष्टी सापडल्या, कोणाला त्या ध्यानात सापडतील, कदाचित कोणाला त्या आधीपासून माहीत असतील, पण स्वतःला नेमकं ओळखणं हेच सर्वात महत्त्वाचं. कारण प्रत्येकाचा प्रवास हा शेवटी वेगळाच असणार आहे. मंडळी, इथेच थांबतोय. माझं हे चिंतन शेअर करण्याचा उद्देश कुणालाही काही शिकवणं असा कधीच नव्हता. तुमचे अनुभव तुम्ही कमेंट्समध्ये लिहा आणि ते वाचायला मला खूप आवडतील. धन्यवाद. असेच या चॅनलवर येत राहा.